Yes. Hi to all. Hello, everybody. And in our yesterday's session, we completed the rectifier part. After rectifier, there is a diode. But as I said already, the diode part is omitted from, Zener diode. The Zener diode part is omitted from your syllabus. But we will discuss it quickly. थोडंसं आपण क्विकली इथे डिस्कस करूया. ओव्हर हिअर इन केस ऑफ झेनर डायोड, the symbol of Zener diode is almost same, only one thing. Instead of the line, this is a symbol of PN junction diode. Is it right? हा PN junction diode सिम्बॉल होता, बरोबर आहे. आता फक्त त्याला काय करायचं? येस, झेड ती जी लाईन आहे त्याला या दोन लाईन्स दिल्या की आपला हा झाला झेनर डायोड. सो दिस इज अ सिम्बॉलिकल चेंज. व्हॉट इज द कन्स्ट्रक्शनल चेंज? Constructional change is when you are going to develop the diode, Zener diode, you are going to dope it heavily. म्हणजे आपलं पीएन जंक्शन डायोडमध्ये जे डोपिंग आहे त्याच्यापेक्षा झिनर डायोडचं डोपिंग काय असतं? कायम जास्त असतं. सो डोपिंग ऑफ झिनर डायोड इज ऑलवेज मोर. ओके, कॅरेक्टरिस्टिक इज सेम. इनपुट कॅरेक्टरिस्टिक, आउटपुट और फॉरवर्ड इनपुट म्हणण्यापेक्षा फॉरवर्ड बायस कॅरेक्टरिस्टिक, reverse bias characteristic, these two characteristics are same. What is the use of this Zener diode? The use is as a voltage regulator. So how we are going to connect it? We are going to connect this Zener diode first of all in parallel combination to the load resistance. Load resistance the parallel combination. आणि आता फॉरवर्ड बायस आहे का रिव्हर्स बायस सांगा बरं मला. मी सांगितलंय फॉरवर्ड बायस कसं ओळखायचं आणि रिव्हर्स बायस कसं ओळखायचं. हा फॉरवर्ड बायस आहे का सांगा मला. इज इट फॉरवर्ड बायस और रिव्हर्स बायस? रिव्हर्स असं 3-4 जण म्हणतात. आदित्य, वरद, श्रावणी भोसले आणि इशिता कदम 4 जण म्हणतात रिव्हर्स बायस. कसं काय बरं रिव्हर्स बायस मध्ये येईल हा? येस, ओजस म्हणते फॉरवर्ड बायस. आदित्यने काय ते टाईप केलं? अजून कोणतरी टाईप करत होतं म्हणून मी थांबलो. ओजस, आदित्यने काय टाईप केलं ते बरोबर आहे का? पॉझिटिव्ह कनेक्टेड टू निगेटिव्ह, देन इट्स रिव्हर्स बायस असं आदित्य म्हणतोय. ते करेक्ट आहे का ओजस? मग इथे पॉझिटिव्ह टू पॉझिटिव्ह आहे का? हे बघ, पॉझिटिव्ह म्हणजे काय? ट्रायंगल ना. मग ट्रायंगल पॉझिटिव्हला कनेक्ट आहे का? आहे का पॉझिटिव्हला कनेक्ट ओजस? का निगेटिव्हला कनेक्टेड आहे ट्रायंगल? ओजस झोपला काय? सो यस, ट्रायंगल इज कनेक्टेड टू निगेटिव्ह. इज इट राईट? ट्रायंगल निगेटिव्हला कनेक्ट आहे. म्हणजे हा रिव्हर्स बायस, हा रिव्हर्स बायस मध्ये कनेक्ट केलेला आहे. सो पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह अँड निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. सो वरद, आदित्य, इशिता, श्रावणी, all are correct. Yes, this is a reverse bias. Zener diode always we are going to use in reverse bias mode. Zener diode voltage regulator म्हणून जेव्हा आपण वापरतो तेव्हा तो कायम काय काय असतो? रिव्हर्स बायस मोड मध्ये. So what is the use of this voltage regulator? Obviously to regulate the voltage across this load resistance. उद्या MACB कडून 240 व्होल्टच्या ऐवजी पटकन चुकून 260 व्होल्ट सप्लाय झाला. आपलं डिव्हाइस 260 व्होल्ट बेअर करू शकेल का? काय? नो, इट कॅन नॉट बेअर this much voltage. So for that purpose, what we will do? We will connect
a Zener diode. Why? We are going to make, or we are going to develop Zener diode such a way that it will get breakdown at that particular voltage which this load resistance required. या लोड रेझिस्टन्सला जेवढं व्होल्टेज लागतं त्याला आपण ब्रेकडाऊन, तेवढंच व्होल्टेजला हा ब्रेकडाऊन होईल असं आपण बघणार. सो बघा, ब्रेकडाऊन झिनर डायोड काय होईल, एवढ्या व्होल्टेजला काय होईल, ब्रेकडाऊन होईल. आणि आता मला सांगा, हे दोन्ही कोणत्या कॉम्बिनेशन मध्ये, पॅरलल. मग पॅरलल कॉम्बिनेशनची खासियत काय आहे? व्होल्टेज रिमेन्स सेम इन केस ऑफ पॅरलल कॉम्बिनेशन. मग झिनर डायोड व्हीझेड त्या ब्रेकडाऊन व्होल्टेज पेक्षा जास्त व्होल्टेज वाढूच देणार नाही कधीच. मग इथलं जर का व्होल्टेज वाढलं नाही तर इथलं व्होल्टेज वाढेल का? नाही, इथलं व्होल्टेज कधीच वाढणार नाही आणि व्होल्टेज रेग्युलेट राहील. व्होल्टेज आहे त्या ह्याच्यातच राहील. सो दिस इज द व्होल्टेज रेग्युलेटर. ओके, अँड दिस इज द मॅथमॅटिक्स बिहाइंड इट. व्हीझेड इक्वल टू व्हीओ. काय होईल आदित्य? हा व्हीझेड झिनर डायोड कधी व्होल्टेज वाढू देणार नाही. तो ब्रेकडाऊन पर्यंतच व्होल्टेज रेस्ट्रिक्ट करेल ना. इज इट राईट? या ब्रेकडाऊन पर्यंतच व्होल्टेज रेग्युलेट करेल. मग काय घडेल? देअरफॉर इट विल नॉट अलाउ द व्होल्टेज टू इन्क्रीज. झिनर डायोड कधीही व्होल्टेजला इन्क्रीज होऊ देणार नाही, व्हीझेडलाच मेंटेन करेल. मग आता हे पॅरल कॉम्बिनेशन मध्ये आहेत दोघं. मग याच्या अक्रॉस व्होल्टेज काय व्हीझेडच राहणार असेल तर ऑब्विसली तेवढंच व्होल्टेज इकडे येईल ना. सो इथे कधीही व्होल्टेज व्हेरी होणार नाही, व्होल्टेज चेंज होणार नाही. इथे व्होल्टेज कमी झालं तरी या व्हीझेडच देईल, जास्ती झालं तरी व्हीझेडच देईल. आणि मग घडेल काय? व्हीझेड इज इक्वल टू व्हीओ. सो आय इक्वल टू आय झेड प्लस आय एल, आपल्याला हे माहिती आहे. आणि व्ही आय इनपुट इज इक्वल टू व्ही एस, तिकडे एक शंट लावलाय बघा तो, प्लस व्ही झेड. सो शंट नाही, एक रेझिस्टन्स लावलाय सिरीज मध्ये. सो त्याची व्हॅल्यू आय आर, बट आय इज आय झेड प्लस आय एल. झिनर मधून जाणार आणि लोड मधून जाणार करंट. सो जे काही मग इन्क्रीज, समजा व्होल्टेज इन्क्रीज झालंच तर मग काय होईल रे? व्हॉट विल हॅपन? दिस आय झेड विल इन्क्रीज. सो हे व्होल्टेज वाढेल, व्होल्टेज अक्रॉस दॅट रेझिस्टन्स, व्होल्टेज अक्रॉस दिस रेझिस्टन्स विल इन्क्रीज. आणि फार फार तर तो जळेल ज्याला आपण फ्यूज म्हणतो. ओके, फार फार तर तो व्होल्टेज वाढल्याचा फ्यूज जळेल, तो जळेल. पण त्याच्यामुळे याला काही प्रॉब्लेम येणार नाही. गेटिंग इट टू ऑल? क्लिअर टू ऑल? येस. नाउ photodiode. Again, photodiode also we are going to use in reverse bias mode. बघा, पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह कनेक्ट केलेलं आहे. सो ह्याच्या आधी आपण कोण बघितलं? झिनर रिव्हर्स बायस. Photodiode also we are going to use in reverse bias mode. So what is the symbol of photodiode? You can observe over here. There is one triangle. फक्त इथले मधली लाईन नको ही, या सिम्बॉल मधली. And these are the rays falling on the diode. Photodiode. आपण काही दिवसापूर्वी फोटो सेल स्टडी केला, आठवतंय का? इन इलेक्ट्रॉन फोटॉन चॅप्टर वी डिस्कस इट. इज इट राईट? आठवतंय का? इलेक्ट्रॉन फोटॉन चॅप्टर मध्ये डिस्कस केलेला फोटो सेल. आणि त्यावेळेला मी असं म्हटलं, आता फोटो सेल फार रेअरली यूज होतो, आता त्याची जागा कोणी घेतली? त्याला रिप्लेसमेंट करायची, आणि ती रिप्लेसमेंट म्हणजे कोण? फोटोडायोड. आणि त्यामुळे जी फोटो सेलची ऍप्लिकेशन्स आहेत ती सगळी ऍप्लिकेशन्स ते फोटोडायोडला व्हॅलिड आहेत. ऑल ऍप्लिकेशन्स ऑफ फोटो सेल आर ऍप्लिकेशन्स ऑफ फोटोडायोड.
बट हाऊ इट वर्क्स, त्याचं वर्किंग काय आहे बघूया बरं. सी, मी झिनल डायोडचं तुम्हाला लिहायला काही वेळ देणार नाहीये, कारण की तो तुमच्या सिलेबसमधून कट केलाय, पण तरी मी क्विकली एक्सप्लेन केला तो. सो धिस पी टाईप इज कनेक्टेड टू निगेटिव्ह अँड एन टाईप इज कनेक्टेड टू पॉझिटिव्ह. सो ऑब्विसली ॲज इट इज अ रिव्हर्स बायस मोड, जसं याचं रिव्हर्स बायस मोड आहे तसं काय घडेल, all negative charges from this will start moving towards this side. सगळे निगेटिव्ह चार्जेस इकडे यायला लागतील. बरोबर आहे की नाही? And negative charges from the cell will enter in this region, and as a result depletion region increases. त्यामुळे काय होईल, डिप्लेशन रिजन काय होईल, इन्क्रीज होईल. ओके. बट when light energy fall on it, ज्या वेळेला याच्यावरती लाईट एनर्जी पडेल, when the light energy photons will incident on it, they are going to collide with the negative charges. त्या ते इलेक्ट्रॉन काय आहेत, एनर्जी गेन करतील अँड दे विल ट्राय टू पास थ्रू इट. सो द करंट फ्लोज. परत एकदा सांगतो, नीट लक्ष द्या. ॲज इट इज रिव्हर्स बायस मोड, आपण रिव्हर्स बायस मध्ये बघितलंय, व्हॉट विल हॅपन, देर इज इन्क्रीज इन डिप्लेशन रिजन. इज इट राईट? सो बिकॉज ऑफ दॅट बॅरियर पोटेन्शियल इन्क्रीजेस. बरोबर आहे, बॅरियर पोटेन्शियल वाढतं. मग आता लाईट इज फॉलिंग ऑन इट. सो व्हेन लाईट इज फॉलिंग ऑन इट, तेव्हा याच्यामध्ये लाईट पडतोय, ऑल द इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट ओव्हर हियर गेन्स एनर्जी. ते काय करतील, एनर्जी गेन करतील अँड दे विल क्रॉस द जंक्शन by gaining energy, and the current will flow through it. They will maintain the current through it. But as soon as the burglar will enter over here, कोण बर्गलर आला म्हणून त्याचा यूज बघितला होता, आठवतोय का? काय होईल, इथे जर चोर आला तर लाईट पडेल का ह्याच्यावरती? नाही पडणार. आता मग लाईट पडला नाही तर पुन्हा डिप्लेशन रिजन वाढेल आणि मग सेन्स होईल. सेन्स झालं की लगेच तो सेन्सर त्याचा आवाज सुरू करेल. क्लिअर? गेटिंग इट? हाऊ फोटोडायोड वर्क्स? कळलं का सगळ्यांना? पहिले डायग्राम ड्रॉ करून घ्या. ड्रॉ द डायग्राम फर्स्ट.
ड्रॉ करून तुम्हाला सांगा. हा ग्राफ एक्सप्लेन केल्यानंतर काय होतंय बघूयात. आता पिन वर्ड काढून द्या. पिन म्हणजे अगदी तो छोटासा असतो म्हणून पिन वर्ड वापरतात त्याला. झाली का डायग्राम ड्रॉ करून? येस. आदित्यची झाली, बाकीच्यांची झाली का लोक? तो माहिती आहे. बरं, थोडस फास्ट म्हणजे आपल्याला ग्राफिकली परत एकदा फोटो डायरेक्ट स्टडी करता येईल. आणि मला 2 नवीन कन्सेप्ट मला ग्राफिकली स्टडी करताना सांगायचे आहेत. चलो, झालं. आता बघा, परत एकदा मी सांगतो. ग्राफ तिकडेच बघूया. आपण यूज कसा करतो फोटो डायोड? फॉरवर्ड बायस और रिव्हर्स बायस? How we are going to use it? Reverse bias. Is it right? तुमच्या लक्षात असेल रिव्हर्स बायस सगळे ग्राफ आपण कुठे ड्रॉ केले? Where we drawn it? Graph of reverse bias. In which quadrant? Where म्हणजे in which quadrant? Third quadrant. Yes. So just consider this light is not falling on it. हा लाईट याच्यावरती पडत नाहीये, डायोड वरती पडत नाहीये. So light is not falling on it. So then what will happen because of that? काय घडेल बरं? If light is not falling, obviously the properties are similar, or the graph is similar to our reverse bias PN junction diode graph. ज्याच्यावरती लाईट कोणताही पडत नाहीये त्याचं नेचर कसं असेल? रिव्हर्स बायस पीएन जंक्शन सारखं, पीएन जंक्शन सारखं असेल. ओके, आणि इथे त्याची ब्रेकडाऊन रिजनच्या जवळपास तो येईल. सो दिस इज अगेन ग्राफ ऑफ व्होल्टेज वर्सेस करंट. This current, the current flowing in this case is known as dark current. याला आपण काय म्हणतो? डार्क करंट. का बरं डार्क करंट म्हणतो? आत्ताच मी सांगितलं, when light is not falling on the diode, लाईट डायोड वरती पडत नाहीये. लाईट पडत नाहीये म्हणजे ऑब्विसली डार्क झाला ना, डार्कनेस आला ना. सो द करंट गोइंग टू फ्लो ॲट दॅट टाइम इज नोन एज डार्क करंट. यालाच आपण पीएन जंक्शन डायोड मध्ये लिकेज करंट म्हटलं होतं. आठवतंय का? मी तेव्हा वर्ड यूज केला होता
leakage current. Okay, so instead of leakage current, over here we are going to use letter, or we are going to use word dark current. So dark current flows through it, and then what will happen? हा पुढचा ग्राफ आपल्याला माहिती आहे, पण तिकडे आता जायला नको, आपण पुढे येऊया तिकडे. What will happen then? Now if light is going to fall, then what? Then in this depletion region there was a pairing of positive and negative. Is it right? या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हचं पेअरिंग इथे झालेलं आहे. हे पेअर्स ब्रेक होतात. This pairing will get break, and because of breaking of this pairing, these electrons will become free. So and holes also will become free. So as holes and electrons will become free, they will start flowing. Is it right? बरोबर आहे. So as you are going to increase the intensity, जशी तुम्ही इथे intensity यूज करणार आहात, increase करणार आहात, because of increase in intensity, see, more current will flow through it. So this is voltage minus 100 volt, sorry, and this is minus 100 ampere, microampere. मी अजून इंटेन्सिटी वाढवली लाईटची, अजून वाढेल. लाईटची इंटेन्सिटी वाढवली. सी व्हॉट इज हॅपनिंग, द करंट इज इन्क्रीजिंग ॲज इंटेन्सिटी ऑफ लाईट इन्क्रीजिंग. जशी लाईटची इंटेन्सिटी वाढते तसं करंट काय होतोय, इन्क्रीज होतोय. इज इट राईट? minus 100 volt, minus 200, sorry, minus 100 microampere, minus 200 microampere, minus 300 microampere, minus 400 microampere, and like that. So as intensity of light increases, current increases, more current will increase. So more intensity increases, current increases. Is the graph is similar to photocell? तसाच येईल का? इंटेन्सिटी वर्सेस करंटचा ग्राफ. हो की नाही? So yes, intensity increases, current increases, and this is the reverse current. याला आपण काय म्हणतो? रिव्हर्स करंट. Okay, clear. The second graph which we are going to draw, that is intensity of light and current. Okay, ह्याच्यात एक थोडासा डिफरन्स आहे. Intensity of light and current. Initially, in that photo cell, there is no current at all initially. Is it right? But over here, the initial dark current is there. Is it right? आपण याला डार्क करंट म्हटलं तर डार्क करंट असणार आहे. हो की नाही? And then the same graph, but after some time the graph will reach at saturation level, कारण की डायोडला या लिमिट आहे, जसं फोटोसेलला लिमिट नव्हतं. So it will reach up to particular limit, and then the saturation current will flow through it. मग इंटेन्सिटी वाढली तरी आता करंट वाढणार नाही. फोटोसेलला हे लिमिट नव्हतं. त्यामुळे आपण ज्या वेळेला फोटोसेलचा ग्राफ इंटेन्सिटी वर्सेस करंटचा ड्रॉ केला, तो असा स्ट्रेट लाईन. फोटोसेलला डार्क करंटही नव्हता. when light is not falling on the photocell, the current flow of current is zero. आठवत आहे का? म्हणून तर इन्स्टंटेनियस प्रोसेस आपण तो पाठ बघितला. त्यामुळे आपण झिरो पासून सुरुवात केली, पण इथे डार्क करंट असल्यामुळे दिस इज अ डार्क करंट अप टू सर्टन इंटेन्सिटी. आता ही इंटेन्सिटी कोणती? तर ऑब्विसली एनर्जी ऑफ द लाईट should be greater than this barrier potential. लाईटची एनर्जी आहे या बॅरियर पोटेन्शियल पेक्षा जास्ती पाहिजे. हो की नाही? बॅरियर पोटेन्शियल पेक्षा एनर्जी जास्ती असेल तरच काय होईल? तरच करंट बाहेर पडेल. म्हणजे इलेक्ट्रॉन्स ती रिजन ब्रेक होतील, इलेक्ट्रॉन आणि होल्स ब्रेक होतील आणि ते फ्लो करायला सुरुवात करतील.
अदरवाइज देर इज नो फ्लो ऑफ करंट. सो एका पर्टिक्युलर इंटेन्सिटी पर्यंत काही इलेक्ट्रॉन आणि होल्स ब्रेक होणार नाही. त्याच्यानंतर ते ब्रेक व्हायला लागतील. यू विल गेट द स्ट्रेट लाईन ग्राफ लाईक फोटो सेल. बट when it will reach up to certain limit, there is a saturation of current and then there is no increase of current, though there is increase in intensity. Getting the graph? हा ग्राफ कळला का सगळ्यांना? Clear to all? Yes. So what is the resistance? Can we calculate resistance of this diode? आणि करंट आला, व्होल्टेज आला की रेजिस्टन्स आला? बाकी ठिकाणी रेजिस्टन्सचा फॉर्म्युला सेम आहे. इथे रेजिस्टन्सचा फॉर्म्युला काय? फॉर्म्युला फॉर रेजिस्टन्स इज मॅक्सिमम रिव्हर्स व्होल्टेज अपॉन मॅक्झिमम रिव्हर्स व्होल्टेज, म्हणजे थोडक्यात ब्रेकडाऊनचं मॅक्झिमम रिव्हर्स व्होल्टेज हे प्रत्येकाला सेम असणार आहे, त्याच्यात चेंज होणार नाही. म्हणजे थोडक्यात ब्रेकडाऊनचं मॅक्झिमम रिव्हर्स व्होल्टेज म्हणजे ब्रेकडाऊनचं मॅक्झिमम रिव्हर्स व्होल्टेज अपॉन डार्क करंट. क्लिअर? आता हे सगळे ग्राफ तुम्हाला टेक्स्टबुक मध्ये बघायला मिळतील, आज ते वाचा. आता याचे ऍडव्हान्टेजेस मी क्विकली हे सगळं वाचणार आहे, रीड करणार आहे. याचे ऍडव्हान्टेजेस काय, व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ इट, क्विकली रीड करणार आहे. त्यामुळे पहिलाच क्विक रिस्पॉन्स when exposed to light, so instantaneous. फक्त ती इंटेन्सिटी तेवढ्या व्हॅल्यूच्या पेक्षा थोडीशी जास्त पाहिजे. क्विक रिस्पॉन्स तुम्हाला मिळणार आहे, म्हणजेच इन्स्टंटेनियस प्रोसेस. लिनियर रिस्पॉन्स, the reverse current is linearly proportional to intensity, so linear response, linear proportional. Okay, next, high speed of operations, स्पीड खूप जास्त आहे. लाईट वेट अँड कॉम्पॅक्ट साईज, हा सगळ्यात मेन. वेन वी आर गोइंग टू कम्पेअर इट विथ फोटोसेल, फोटोसेलचा साईज जरा जास्ती असतो, मोठा असतो, पण फोटो डायोड अगदी छोटा असतो. म्हणजे मी नेमका आता कॅमेरा नाही घेतला, त्या कॅमेरा एक सेन्सर बसवलेला आहे किंवा तेवढाच अगदी बारीक असतो बघा तो. सो व्हेरी लाईट वेट अँड कॉम्पॅक्ट साईज, त्यामुळे वजनही कमी होतं आणि साईज सुद्धा छोटा होतो. वाइड स्पेक्ट्रल रिस्पॉन्स, फॉर एक्झाम्पल photodiodes made from Si responds to ultraviolet to IR. तुम्हाला जर आठवते का रे, आपण फोटोसेल जेव्हा बघितला, फोटोसेल कॅन फोटोसेल, आपण त्यावेळेला स्पेशली सांगितलं फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट इज पॉसिबल ॲट एनर्जी लेवल्स ऑफ गॅमा रेज, एक्स रेज, अल्ट्राव्हायोलेट अँड सम हायर विजिबल, बट नॉट पॉसिबल फॉर IR. आठवतंय का? फोटोसेल ला आपण अल्ट्राव्हायोलेट लाईट, मी लिहिलं होतं प्रत्येक वेळेला डायग्राम टाकतो तेव्हा, अल्ट्राव्हायोलेट लाईट, अल्ट्राव्हायोलेट लाईट, अल्ट्राव्हायोलेट लाईट. पण इथे मात्र तो अल्ट्राव्हायोलेट टू IR आपण यूज करू शकतो, अँड दिस इज द गुड थिंग. त्यामुळे आता सगळीकडे फोटोडायोड्स वापरतात, कारण की आता IR इज लेस डेंजरस फॉर द ह्युमन हेल्थ दॅन अल्ट्राव्हायोलेट. व्हिजिबल सुद्धा जातो, आपल्या कॅमेऱ्याकरता व्हिजिबलच लागतो. हा, पण बर्गलर अलार्मला व्हिजिबल चालेल का रे? व्हिजिबल लाईट यूज करून नाही. ते धूम वगैरे मध्ये बघितलं असेल, त्या रेड इन्फ्रारेड लाईट ते जातात, ते दुसऱ्या डोळ्याने दिसत नाहीत. इन्फ्रारेड लाईट त्या तुम्ही एंट्री केली की तो लगेच सायरन वाजेल. त्या धूम सारख्या मूवीज किंवा इंग्लिश मूवीज मध्ये हे खूप बघायला मिळतं. आणि मग त्या केसमध्ये काय करायचं, मग ते काहीतरी अशी पावडर स्प्रे करतात आणि हे करतात आणि मग त्या रेड लाईट दिसायला लागतात, रेज दिसायला लागतात. आठवतंय का? आता तुम्ही ते मूवीज बघितले असतील तर, चोरी करायचे, कसे पकडले जातात तो भाग वेगळा. धूम मध्ये आहे आय थिंक सो हे सगळं, बरोबर ना? धूम 1, धूम 2, धूम 3 का तुम्ही बघितलेलं नाहीये?
नाही तसे काय चोरीचे मूव्ही फार बघावे अशी तर काही चांगली गोष्ट नाहीये. गुन्हेगारांचे मूव्हीज बघणे आणि त्यांचं उदात्तीकरण करणे, लेट इट बी. पण अशासारखे जे मूव्हीज आहेत, त्यात तुम्हाला ते इन्फ्रारेड लाईट जाताना दिसतात आणि मग ते इन्फ्रारेड लाईटमधनं कशी हे करण्याकरता चोर ते पावडर स्प्रिंकल करतात वगैरे, वगैरे. आपण चांगलं घ्यायचं. आपण त्यातला वाईट भाग नाही घ्यायचा. आपल्याला सेव्ह कसं करता येईल? इन्फ्रारेडला जर का चोर गणवू शकत असतील, तर मग ह्यात अजून काही मॉडिफिकेशन्स करता येतील? चोरांनी नाही गंडवलं पाहिजे कोणाला, बँकेला सुद्धा. ओके. सो खूप मोठी रेंज आहे. आयआरला ते वर्क करतात. जे आयआरला वर्किंग आपल्या नॉर्मल फोटो सेलचं होत नाही. त्यामुळे 2 अतिशय महत्त्वाचे क्विक रिस्पॉन्स दोन्हीकडे होता. लिनियर रिस्पॉन्स दोन्हीकडे होता. हाय स्पीड ऑपरेशन्स फोटो सेलची होती, फोटो डायोडची आहेत. सो पहिले 3 जे ॲडव्हांटेजेस आहेत ते दोन्हीकडे बघायला मिळतात. फोर्थ जो आहे तो महत्त्वाचा आहे. लाईट वेट अँड कॉम्पॅक्ट साईज. आणि फिफ्थ वाईड स्पेक्ट्रल रिस्पॉन्स म्हणजे यूव्ही टू आयआर तुम्हाला वापरता येतो. आणि अजून एक तिसराही महत्त्वाचा आहे ते म्हणजे रिलेटिव्हली लो कॉस्ट. फोटो सेलपेक्षा याची कॉस्ट कमी आहे. डिसएडव्हांटेजेस काय आहेत? Its properties are temperature dependent. Similar to many other semiconducting devices. सो खूप हाय टेम्परेचरला यांचं वर्किंग बंद होतं. लो रिव्हर्स करंट फॉर लो इल्युमिनेशन लेव्हल्स. सो कमी इल्युमिनेशन लेवलला करंटही कमी होतो, जो फोटो सेलमध्ये होत नाही. आता ॲप्लिकेशन्स जे मी म्हटलं, जर सगळी फोटो सेलची ॲप्लिकेशन्स तिथनं कॉपी करायची, फोटो डायडला पेस्ट करायची. counters and switches, burglar alarm system, detection of visible and invisible radiation, currents in which fast switching and high speed operations are required. Sorry, circuits. फास्ट स्विचिंग झालं पाहिजे. फायबर ऑप्टिक कम्युनिकेशन सिस्टीम, ऑप्टोकपलर्स used to provide an electric isolation between two electronic circuits. आता ऑप्टोकपलर हे डिव्हाइस मला माहिती नाहीये. ऑप्टोकपलर हे डिव्हाइस काय करतं? 2 इलेक्ट्रिक सर्किटला ऑप्टिकली वेगळं करतं किंवा फिजिकली ते जवळजवळ असतील कदाचित, पण ऑप्टोकपलरचं काम असतं त्यांना सेपरेट ठेवायचं, त्यांच्या एकमेकांमध्ये काही कॉन्टॅक्ट होऊ द्यायचा नाही. या 2 इलेक्ट्रॉनिक सर्किटला सेपरेट करायचं काम हे ऑप्टोकपलर करतं. फोटो सेन्सर फॉर ॲक्युरेट मेजरमेंट ऑफ लाईट इंटेन्सिटी. हे जे मी सांगितलं की क्रिकेटच्या मॅचमध्ये अंपायर बघतात, आठवतंय का? सगळी मी भरपूर एक्झाम्पल्स त्यावेळेला दिली होती फोटो सेलच्या वेळेला. बरोबर आहे. बॅड लाईट जेव्हा डिक्लेअर केला जातो किंवा आर्किटेक्ट लोक जेव्हा बिल्डिंग बांधतात, कम्प्लीट स्काय क्रॅपर बांधतात आणि ते ग्लासचे असतात, ते ग्लासचे बांधलेले स्काय क्रॅपर आहेत ना, किती लाईट आत आला पाहिजे हे डिसाइडेड आहे. किती अमाऊंटचा लाईट आत येऊन चालेल का? खूप जास्त अमाऊंटचा लाईट आत येऊन चालेल का? नाही. खूप कमी अमाऊंटचा लाईट आत येऊन चालेल का? नाही. मग किती लाईट आतमध्ये आला पाहिजे याच्याकरता कंटिन्युअस प्रत्येक ग्लासचे चेकिंग आर्किटेक्ट लोकांना करावं लागतं आणि त्याच्याकरता त्याचा यूज होतो. त्यानंतर अजून मी त्यावेळेला सांगितलं होतं, फूड फ्रेश आहे का याकरता सुद्धा याचा यूज होतो. सेफ्टी इलेक्ट्रॉनिक्स लाईक फायर स्मोक डिटेक्टर्स, तिथे आपल्याला याचा यूज करता येतो. पुढे आहे सोलर सेल. सोलर सेल ऑल्सो वी आर गोइंग टू कनेक्ट. सॉरी, like this. So this is a solar cell. In the solar cell, there is a series of photodiodes actually, we can say. इथे फोटोडायोडची as good as काय असते? सिरीज असते. So you can observe that these are front electrons. Then anti-reflection coating. What is the use of this anti-reflection coating? Obviously, अरे अँटी रिफ्लेक्शन कोटिंगचा यूज काय असणार? जो लाईट येईल तो ऍब्सॉर्ब झाला पाहिजे, रिफ्लेक्ट नाही. बरोबर ना?
So anti-reflection coating should be equal to black body radiations to prevent reflection. रिफ्लेक्शन नाही म्हणजे तीन गोष्टी आहेत, रिफ्लेक्शन, ऍब्सॉर्प्शन आणि ट्रान्समिशन. त्यातलं रिफ्लेक्शन 0 झालं पाहिजे, म्हणजे ऑलमोस्ट सगळं ऍब्सॉर्ब झालं पाहिजे. इज इट राईट? सो ऑलमोस्ट ऍब्सॉर्ब, अँटी रिफ्लेक्शन कोटिंग. देन देर इज एन टाईप सिलिकॉन अँड पी टाईप सिलिकॉन. आता हा कोणती मटेरियल्स आहेत हा पुढचा भाग. सो इज एन टाईप अँड दिस इज पी टाईप. ओके. And then the back electrode, obviously p type, which is positive. Obviously सेम गोष्ट घडणार इथे. काय गोष्ट घडणार? When light is not falling on it, the depletion region will get developed. Is it right? Depletion region develop होईल. बघा इथे एन टाईप आणि इथे गंमत काय आहे, इन पीएन जंक्शन डायोड or Zener diode or photodiode, size of P and N are same. Over here, check the size of N type and P type. Is N type is smaller? तुमच्या टेक्स्टबुक मध्ये एन टाईप स्मॉलर म्हणजे तो अगदीच स्मॉलर दिलाय, एवढाच दिलाय. So is N type is smaller? Yes or no? Size of N type, yes, size of N type is less than P type. So there is a depletion region. But as soon as solar radiations are going to fall on it, जसे याच्यामध्ये solar radiations पडणार आहेत, what will happen? As soon as the solar radiations will fall on it, all these negative charges will gain energy. And they will start flowing from this negative to positive by gaining energy. Okay. आणि प्रोसेस विल कंटिन्यू. आता इथून इलेक्ट्रॉन येत आहेत आणि जसं आता हे भरेल तसं काय होईल, डिफ्युजनमुळे इलेक्ट्रॉन परत इकडे जातील. मग परत इकडे गेले की परत सनलाईट त्यांना एक्साइट करेल आणि इकडे घेऊन येईल. and the process continues. Like this way the solar cell works. Okay, clear? Solar cellचं वर्किंग कळलं का? So what are the advantages? Pollution free, highly durable, ऑलमोस्ट नो मेंटेनन्स. म्हणजे ऑलमोस्ट मेंटेनन्स इथे किती असतो, 0 असतो. इनिशियल कॉस्ट इज हाय. सुरुवातीला याची कॉस्ट तुम्हाला हाय जाते, ते थोडंसं अरे बापरे एवढं. पण जर का तुम्ही तुमच्या कंप्लीट बिल्डिंगला सगळ्यांची सहमती झाली, कंप्लीट बिल्डिंगला तुम्ही बसवून घेतलं, तर 5 वर्षामध्ये तुम्ही जो सोलर सेल्स बसवून घेतलेले आहेत त्याचं कॉस्टिंग 0 येतं. 0 होतं. 0 होतं म्हणजे काय, तुमच्या घरचं लाईट बिल किती येतं बघा, किंवा तुमच्या सोसायटी कसा बसवलं तर सोसायटीचं अख्ख्या सोसायटी काय करता म्हणून बसवलं, तो अख्ख्या सोसायटीचं लाईट बिल किती येतं बघा. अख्ख्या सोसायटीचं लाईट बिल समजा 1000 येत असेल तर साधारणपणे हे जे सोलर सेल आहेत ना त्याला 3 ते 4 लाख खर्च येतो. आपण 3 लाख खर्च समजा धरला, अगदी 4 लाख धरला, खूप मागे 4 लाख एवढा नाही येत, खूप जास्त धरतोय मी, तर 4 लाख बघा बरं, 4 लाख खर्च. एमएससीबीचं बिल किती येते तुम्हाला रोज नाही, दर महिन्याला 1000 रुपीज, बरोबर आहे. मग 1000 नाही, 4 लाख आपण घेतले ना, म्हणजे 4000. साधारणपणे ते तसं कॅल्क्युलेशन असतात. 4000 म्हणजे वर्षाला किती झाले, नियरली 50,000, बरोबर. म्हणजे 50,000 बिल. सोपं आहे. 1000 रुपये खर्च येत असेल तर इथे 1 लाख येईल बरं का. खरं तर तेवढंही नाही. आता आम्ही आमच्या स्काउट ऑफिस करता म्हणून बसवून घेतोय, तर स्काउट ऑफिस करता आम्हाला जो खर्च येतोय ना, आता आम्हाला एमएसबीचं बिल येतं ते सगळे हॅलोजन लाईट आणि याच्यामुळे 10,000 रुपये महिन्याला बिल येतं. किती येतं, 10,000 रुपीज पर मंथ.
आणि तेव्हा आम्हाला 10,000 करता आम्हाला 3 लाख खर्च येतोय. हा, आता आपण स्काउट ग्राउंडचाच हिशोब करू, प्रॅक्टिकल थोडंसं जाऊ. मग आता बघा, आम्हाला पर मंथ 10,000 रुपये बिल येतं आणि आम्हाला आता सोलर सेल बसवायला 3 लाख रुपये खर्च येतोय. मग 10,000 10,000 इंटू 12 किती आले रे? 1,20,000. इज इट राईट? इंटू 3 करा. 3,60,000. एवढं मग 3 वर्षाचं बिल येईल. म्हणजे 3 वर्षाचा खर्च जो आहे तुम्हाला एकदाच करायचा आहे आत्ता, ते सोलर सेल बसवताना, सोलर पॅनल्स बसवताना. पण ते बसवल्यानंतर एमएससीबीचं बिल किती येईल? ते 10,000चं आहे ते झपकन खाली येईल आणि साधारणपणे ते नियर अबाउट आम्हाला 500च पे करावा लागेल. का? ते एमएससीबीचा जो बॉक्स असतो त्याचं भाडं ते काढून टाकता येत नाही, म्हणून त्याचं भाडं, कारण की याला कधी प्रॉब्लेम झाला तर आपल्याकडे स्टँड बाय असावा, सो त्याचं भाडं आणि हे म्हणजे 500 रुपीज. चला आपण 1000 धरूयात, अगदी 1,000 रुपीज, ह्याच्यापेक्षा काही जास्त आम्हाला येणार नाही. 10,000चं आम्हाला लाईटचं बिल किती आलं? फक्त 1,000. 3 वर्षात तुमची कॉस्ट रिकामी होते आणि ह्यात तुम्हाला गॅरंटी वॉरंटी किती वर्षाची असते माहिती आहे का? सोलर सेल बसवल्यानंतर त्याची वॉरंटी असते 25 वर्षाची. 25 वर्ष याकडे बघायला लागत नाही. 25 वर्षाची वॉरंटी आहे तुम्हाला. पहिल्या 3 वर्षात खर्च निघून गेला म्हणजे जे आम्ही 10,000 वर्षाला भरतोय, सॉरी महिन्याला भरतोय, त्यामुळे किती बसणार आता? 3 वर्षाचा खर्च एकदम करायचा, पण त्याच्यानंतर आम्हाला ऑलमोस्ट 1,000 रुपये म्हणजे फुकटात मिळणार ना लाईट. 10,000 कुठे आणि 1,000 कुठे? ह्यूज डिफरन्स. इज इट राईट? जेवढ्या खर्च आमचा महिन्यात जातो आता वर्षाचा खर्च होईल. सो सगळ्या सोसायटींनी खरं तर पुढाकार घेऊन याच्यावरती विचार केला पाहिजे. पण एखादा एकमत सगळ्यांचं झालं पाहिजे, ती सगळ्यात मोठी गोष्ट असते. शाळीग्राम सरांच्या सोसायटीत सगळ्यांचं एकमत झालं. शाळीग्राम सरांनी तर पूर्ण त्यांच्या सोसायटीत बसवून घेतलेले आहेत आता. त्यांचं बिल किती येत असेल विचार करा आता. आमच्या सोसायटीने नाही बसवलेलं. मी म्हटलं असं एकमत व्हावं लागतं. आपल्याला बसवायचं असेल तर. चला पुढे. म्हणून तर म्हटलं हाय ड्युरेबल आणि नो मेंटेनन्स. त्यामुळे त्या काय मेंटेनन्स आहे का? माझ्या घरी मी सोलर वॉटर हीटर माझ्याकरता बसवून घेतलेला आहे. बसवल्यापासून आम्ही तिकडे वरती फिरकलेले नाही आहोत. तिथे तो बसवलेला आहे तिथे. टच वूड, फिरकायची वेळही येऊ नये. सो इथे बसवलेला आहे, तो त्याचं वर्किंग करतोय. सो दीज आर द ॲडव्हान्टेजेस. आणि त्याच्यात एलईडी असतील तर अजून ते कमी वीज लागणार आहे त्याला. म्हणजे एकदम कदाचित गरजेपेक्षा जास्त बनवली तर तुम्ही एमएससीबीला तुमची वीज विकू शकता बरं का, गरजेपेक्षा जास्त वीज बनवत असाल तर. अर्थात त्याच्यात परत बरेच उद्योग आहेत. हे सोपं काम नाही आहे ते विकू शकता हे एमएससीबीला. काय परत सरकारी काम, म्हणजे सरकारी कामाला तिथे जाऊ देत. ऍप्लिकेशन्स ऑफ सोलर सेल. ते तुम्ही एमएससीबीला वीज विकू शकता, त्याला नेट मीटरिंग असं नाव आहे. आता ऍप्लिकेशन ऑफ सोलर सेल सांगायचे: इलेक्ट्रिक पॉवर टू रिमोट प्लेसेस, कम्युनिकेशन स्टेशन अँड मोबाईल मिलिटरी ऑपरेशन्स, handheld calculator, watches, portable TVs, etc. Express highway phone charger, street light, road signals, etc. आता इलेक्ट्रिक पॉवर टू रिमोट प्लेसेस याचा यूज अगदी खरंच चांगला आहे. म्हणजे रिमोट प्लेसेस, पूर्वी आम्ही राजगडावरती जायचो तेव्हा राजगडावरती जाताना रात्री जर का तुम्ही जात असाल तर दिसायचं नाही. मग बॅटरीच्या टॉर्चच्या उजेडात आम्ही कसे तरी चढायचो. पण आता
सगळीकडे तिकडे पॅनल्स टाकलेले आहेत, लाईट आहे. त्या लाईटच्या ह्याच्यात तुम्ही चढू शकता. एवढी आवश्यकता पडत नाही आता टॉर्चेसची. पण काही-काही ठिकाणी लोकं ग्रेट असतात. आपली इंडियन मेंटॅलिटी सगळीकडे जागरूक असते. राजगडची आत्ताची परिस्थिती मला माहीत नाही लेटेस्ट काय ते गेल्या 2-3 वर्षातली. पण शिवथरगडीत मला सतत बरेच वेळा जाणं-येणं असतं. तिथेही असेच आपल्या सरकारने एक 4-5 वर्षापूर्वी सगळीकडे सोलर लाईट त्या गावामध्ये म्हणजे शिवथर गावामध्ये आणि सगळीकडे लावले. लॉकडाऊनच्या काळात काय झालं माहीत नाही. नंतर मध्ये मी आत्ता घरीत गेलो, पॅनल गायब. कुठे गेले? कुणी नेले? भगवान जाने, नाही का? इंडियन मेंटॅलिटी आपली. आपण सगळे आहोत बरं का त्याच्यात. सो कम्युनिकेशन स्टेशन अँड मोबाईल मिलिटरी ऑपरेशन्स. ऑब्व्हियसली मिलिटरीचे ऑपरेशन्स करताना याचा फार मोठा यूज सोलर सेल्सचा होतो. हँडहेल्ड कॅल्क्युलेटर्स, वॉचेस, पोर्टेबल टीव्ही, एक्सप्रेस हायवे फोन चार्जर. इथे सुद्धा एक्सप्रेस हायवेला सुद्धा एकेकाळी बसवले होते बरं का फोन चार्जर. आपल्या पुणा मुंबई एक्सप्रेस हायवेला. पहिल्यांदा चार्जर गायब झाले आणि ते सोलर पॅनल गायब झाले. स्ट्रीट लाईट, रोड सिग्नल्स एक्सेट्रा. आपल्या पुण्यामध्ये सगळे जर का हे पोल्स आहेत पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे, हे सगळे सोलरवरती केले. प्रत्येकाच्या वरती सोलर पॅनल लावला तर किती चांगलं होईल की नाही. कॉस्ट किती कमी होईल आपली. कॉस्ट कमी होईल आणि दुसरा भाग काय, जो कोळसा नाही म्हणून थांबला म्हणून रडायची वेळ येणार नाही आयुष्यात कधी. कोळसा येऊ अथवा न येऊ आमच्या लाईट चालू आहेत. हा आता फक्त प्रश्न कधी येतो, 7-7, 8-8 दिवस सूर्यच नाही, देयर इज नो सनलाईट ॲट ऑल. असं जर का झालं तर क्वेश्चन प्रॉब्लेम येऊ शकतो. पण आपल्या देशामध्ये हा प्रॉब्लेम फार कमी येतो. म्हणजे महिनोन महिने आपल्याकडे हा प्रॉब्लेम घडत नाही. पावसाळ्यात सुद्धा सूर्य कधीच 24 तासात दिसला नाही आणि कधीच लाईट एनर्जी मिळाली नाही, असं नाही घडत. बरोबर ना. सो इट्स पॉसिबल. हे सगळं पॉसिबल आहे. आणि आता तर स्टोअर सुद्धा करता येते ही एनर्जी. पूर्वी स्टोअर करता येत नव्हती. येस. नेक्स्ट पार्ट, LED लाईट एमिटिंग डायोड. आपली आजची वेळ संपत आलेली आहे. उद्या लाईट एमिटिंग डायोड बद्दल डिस्कशन करूयात. ओके. फक्त मी सिम्बॉल सांगून ठेवतो. व्हॉट इज द सिम्बॉल ऑफ लाईट एमिटिंग डायोड. जो आपण याचा सिम्बॉल बघितला ना, कोणाचा, फोटो सेलचा, सेम सिम्बॉल. फक्त फोटो सेलला ॲरोज असे होते ना, आतमध्ये लाईट येत होता. लाईट एमिटिंग डायोडला काय असेल, ऑब्व्हियसली लाईट एमिटिंग. सो हे ॲरोज फक्त, येस, दिस इज द लाईट एमिटिंग डायोड, सिम्बॉल ऑफ लाईट एमिटिंग डायोड. आणि आता LED म्हणजे काय हे मला सांगायची गरज नाही. LED हा जेव्हा पहिल्यांदा इंट्रोड्यूस झाला ना आपल्या सिलेबसमध्ये, आय डोंट रिमेंबर द इयर, 2008 ला का कधीतरी तो इंट्रोड्यूस झाला LED. तोपर्यंत LED नव्हता सिलेबसमध्ये. नाही, त्याच्या आधी थोडासा, बरोबर. 2000च्या पुढे इंट्रोड्यूस झाला, करेक्ट. त्याच्या आधी LED नव्हता. पण मला LED म्हणजे काय, साधारणपणे 2012-13 पर्यंत LED म्हणजे काय हे मुलांना पहिल्यांदा समजावं लागायचं, सांगावं लागायचं. कुठनं मला मटेरियल गोळा करावं लागायचं तो LED दाखवण्याकरता. याला LED म्हणतात. आता काही मला वेगळं मटेरियल दाखवायची गरज नाहीये. प्रत्येकाच्या घरात सध्या ट्यूब्स ज्या आहेत त्या ऑलमोस्ट LED आहेत. आणि त्यातून बघायचंच असेल तर मला फक्त एवढंच करायचंय. हे बघा, हा LED इथे दिसतोय, तो खाली एक बारीक किस्सा दिसतोय, तो LED. आणि हा प्रत्येकाच्या मोबाईलला आहे. ओके. प्रत्येकाच्या टीव्हीच्या इथे जो लाईट आपल्याला छोटा बारीक दिसतोय तो LED आहे.
रिमोट कंट्रोलला एलईडी लाईट IR LED बसवलेला आहे तुमच्या रिमोट कंट्रोलला. पुढे जो छोटा बल्ब आहे तो. वॉशिंग मशीनला जे इंडिकेटर्स आहेत ते LED आहेत. रेफ्रिजरेटरला इंडिकेटर्स आहेत ते LED आहेत. त्यामुळे आता LED म्हणजे काय हे मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही. घरोघरी पावलोपावली आता LED ट्यूबलाईट सर्रास सध्या सगळीकडे यूज केल्या जातात. LED बल्ब्स. ओके. पण मग हा वर्क कसा करतो हे मात्र आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघूयात. उद्या LED ट्रान्झिस्टर, BJT, FET तुम्हाला नाही आहे, फक्त BJT आहे. बाय जंक्शन ट्रान्झिस्टर, युनिपोलर ट्रान्झिस्टर, फील्ड इफेक्ट ट्रान्झिस्टर, याच्यापैकी फक्त तुम्हाला BJT आहे. उद्या बघूयात याच्याबद्दल. ओके. सो अभी हम रुक जाते हैं यहीं पे. बाय बाय, टेक केयर, हैव अ नाइस डे अहेड. फिर मिलते हैं. खुदा हाफिज, सत श्री अकाल. भगवान आप सभी लोगों का भला करे, ऐसी चाहते हैं विदा लेते हैं. बाय बाय. उद्या ऑलमोस्ट आपला चॅप्टर संपेल. राहिलं तर फक्त लॉजिक गेट राहील. ओके.